संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। राणे आणि सुरेश दळवी यांना आपण पुरून उरलो असे म्हणणारे राजन म्हापसेकर नारायण राणेंपेक्षा दोडामार्ग तालुक्यातील मोठे कार्यकर्ते आहेत का, अशी उपरोधिक टीका करत आपल्याच पक्षात राहून वेळोवेळी गद्दारी आणि पक्षविरोधी काम करणाऱ्या म्हापसेकर यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवू नये असा पलटवार शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निंबाळकर यांनी केलाय। म्हापसेकर यांनी आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, शिवसेनेच्या निंबाळकर, गणेश प्रसाद गवस आणि गोपाळ गवस यांच्यावर केलेल्या आरोपांविरोधात गुरुवारी शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद या तिघांनीही प्रत्युत्तर दिले। यावेळी शैलेश दळवी, भगवान गवस, रामदास मेस्त्री उपस्थित होते। 21 तारीखला या ठिकाणी आमचे जुने मित्र भाजपचे कार्यकर्ते राजन म्हापसेकर यांनी आपण पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आम्ही जी पत्रकार परिषद ह्या ठिकाणी आपले शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी घेतलेली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये वैयक्तिकरित्या आमच्यावर काही त्यांनी आरोप केलेले आहेत। त्यावेळी ॲक्च्युली ही पत्रकार परिषद ही पक्षाच्या वतीने काही आम्ही वैयक्तिक नाव कोणाचं या ठिकाणी घेतलेलं नव्हतं। आपल्याला माहिती आहे की गेली 4 ते 5 वर्ष झाली सातेरी बेडशी PSCचं काम या ठिकाणी मंद गतीने सुरू होतं आणि हे काम पूर्ण झालं पाहिजे आणि ती इमारत लोकांना उपयोगी आली पाहिजे यासाठी आमचे अनेक वेळा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू होते अनेक स्तरावरती। आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बाबूराव धुरे यांनी आंदोलन सुरू केलं, पूर्ण झाल्याचं पाहिलं, इमारत पूर्ण झाल्याची पाहिली आणि आंदोलन सुरू केलं। आणि या आंदोलनाला सत्ताधारी पक्ष म्हणून या ठिकाणी उत्तर देणं फार अपेक्षित होतं आणि त्यामुळे आम्ही ती घेतलेली पत्रकार परिषद होती। मुळात दीपक भाईंच्या नेतृत्वाखाली सदरची इमारत त्या ठिकाणी मंजूर झालेली होती। दीपक भाई पालकमंत्री असताना त्या ठिकाणी त्या इमारतीला निधी उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि त्यामुळं त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तालुकाध्यक्ष या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये होते। आम्ही सर्वजण होतो पक्षाचे कार्यकर्ते आणि आमची जबाबदारी आहे की ती इमारत लवकरात लवकर पूर्ण करून रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देणे ही आपली जबाबदारी। आणि इमारत पूर्ण झालेली पाहिल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलन सुरू झालं आणि हे आंदोलनामध्ये या ठिकाणी स्थानिक आमदारांना ब्लेम करण्याचा पूर्णपणे त्या ठिकाणी हेतू होता आणि त्यामुळे सदरची इमारत 5 वर्ष किंवा 4 वर्षाचा कालावधी का लागला आणि हा कोण त्याच्यामध्ये दोषी आहे हे लोकांना कळणं या ठिकाणी अपेक्षित होतं। निधी मंजूर करणारा दोषी की काम करणारा दोषी हे लोकांना जनतेमध्ये लोकांना कळणं आवश्यक आहे। त्या ठिकाणी 4 ते 5 दिवस उशीर झाला म्हणून त्या ठिकाणी आमदारांना किंवा मंत्र्यांना ब्लेम करणं की काम उशिरा करण्याला ब्लेम करणं हा त्यातला महत्त्वाचा विषय होता आणि त्याचा उहापोह या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये झालेला होता आणि त्याला काय प्रत्येक जणांनी प्रत्येक जण त्या ठिकाणी बोललेले होते, पक्षाची भूमिका त्या ठिकाणी या ठिकाणी मांडलेली होती आणि आम्ही काही कुणाला पर्सनली नाव घेऊन त्या ठिकाणी ब्लेम केलेलं नव्हतं। परंतु परवाच्या राजन म्हापसेकर यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या ठिकाणी नावं घेऊन प्रत्येकाला या ठिकाणी ब्लेम केलेला आहे। ॲक्च्युली काम पूर्ण झाल्याच्या नंतर ते स्वतः मी ठेकेदार असल्याचं घोषित करत आहे। इमारत 4 वर्षाच्या कालावधीमध्ये कधी ते पुढे येऊन सांगितलं नाही त्यांनी, एवढ्या बातम्या आल्या पेपरमध्ये की मी बाबा त्या इमारतीचा कॉन्ट्रॅक्टर आहे। आपल्याला माहिती असेल की गेल्या वर्षी मला वाटतं ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान आपल्याच एका पत्रकार मित्राने त्या ठिकाणी बातमी दिलेली होती बेडशीच्या आणि त्यावेळी त्यांनी कशा पद्धतीने शिवीगाळ त्या ठिकाणी केलेली होती ह्याची क्लिप आम्हाला ऑडिओ क्लिप असेल तर तुम्हाला आम्ही देतो आणि त्या क्लिपमध्ये त्यांनी राणे साहेबांना मी पुरून उरलो, सुरेश दळवींना मी पुरून उरलो, तुझ्यासारखा कोण, तू किस जाणकी पत्ती, अशा प्रकारचे त्या ठिकाणी शब्द या ठिकाणी वापरलेले होते।
शासनाचे पैसे खर्च होत असताना ती वेळेत काम पूर्ण व्हावं ही अपेक्षा कुणी ठेवणं किंवा पत्रकारांनी त्याची बातमी लावणं ही गोष्ट चुकीची आहे का? आणि जर ही चुकीची कुणाला वाटत असेल तर त्यांनी अशा कामामध्ये पडू नये. कारण जर मी एखादी काम चुकीचं सार्वजनिक काम केलेलं असेल तर त्याला मला कोणतरी लाभ विचारणारच आहे. त्याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काम नाही. एकतर त्यांनी काम ते सुधारणा करावी, माझी वाहतूक झाली म्हणून मान्य केली असती तर हा विषय पुढे आला नसता. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी मला त्या ठिकाणी म्हटलं की त्या ठिकाणी सगळ्या पक्ष फिरून आलेला आहे. आज एक गोष्ट सांगा, राजन म्हापसेकर ज्यावेळी पत्रकार परिषद घेतात त्यावेळी मी 30 वर्षाचा भाजपचा कार्यकर्ता आहे, 32 वर्षाचा भाजपचा कार्यकर्ता आहे, हे सांगावं का लागतं याचं त्यांनी आत्मपरीक्षण या ठिकाणी केलं पाहिजे. प्रत्येक निवडणुकीला वैयक्तिक अजेंडा त्यांचा असतो. आपल्याला माहिती आहे ज्यावेळी भाजपची पहिली नगर परिषद या ठिकाणी दोडामागची होणार होती त्यावेळी गोव्यातल्या हॉटेलवर जाऊन कुणी पैसे घेतले होते आणि कुणी ती नगर परिषदेचे सदस्य जे होते ते दुसऱ्या पक्षाला विकले होते हे त्यांना विचारणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल त्या ठिकाणी जेव्हा महेश गवस सभापती होते भाजपचे आणि त्यांच्यावर ज्यावेळी विरोधी पक्षाने अविश्वास ठराव आणला होता तेव्हा सीमा जगले ही राजन म्हापसेकरांची जवळची माणूस विरोधी गटामध्ये कशी काय सामील झाली होती आणि त्या ठिकाणी महेश गवसाला भाजपच्या सभापतीला पाय उतार कोणामुळे व्हावं लागलं. त्याच्यामध्ये केवढी मोठी डील त्या ठिकाणी झालेली होती. आणि हे पक्षनिष्ठ आम्हाला शिकवतात. प्रत्येक वेळी काल राजन तेलींच्या वेळी आज दीपक भाईंवर आरोप का करताय तर दीपक भाईंना या ठिकाणी ते म्हणतात की आपण आमदारकीचा उमेदवार आहे. अहो एक लक्षात घ्या, ज्यांना आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक नारळ फोडता आलेला नाहीये, 15 वर्षाच्या कालखंडामध्ये एखादं काम त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये दाखवून देणं की डोळ्यात भरण्यासारखं काम एखादं झालंय का? आणि मी म्हणे आमदारकीचा उमेदवार आहे. प्रत्येक जण मला बोलवतात त्या ठिकाणी. तिसरा विषय असा होता की 32 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या बरोबर काही कार्यकर्ते असतात त्यावेळेचे, बरोबर आहे की नाही? आज भाजपचे जुने कार्यकर्ते त्यांनी नावाला तरी बरोबर आहेत का त्यांच्या? आज आटलेकर सारखे कार्यकर्ते होते त्या ठिकाणी, आपले रंगनाथ गवस सारखे कार्यकर्ते होते त्यावेळी मुळात ज्यांनी भाजप बांधली ते एक तरी कार्यकर्ते यांच्या बरोबर आहेत का? आज कालची दोडामागची नगर परिषद झाली. त्या नगर परिषदच्या वेळी यांनी विरोधात काम केलेलं आहे आणि त्याची प्रचिती म्हणून त्या ठिकाणी जे त्या तत्कालीन हे शहर अध्यक्ष आहेत त्यांनी बघा ही ठळक पेपरमध्ये या ठिकाणी तरुण भारतमध्ये बातमी दिलेली होती. या ठिकाणी राजेंद्र म्हापसेकर यांच्यामुळे तालुक्यातील भाजपला नुकसान, हे कोण सांगताय? भाजपचेच कार्यकर्ते या ठिकाणी सांगतायत. आणि हे भाजपची पक्षनिष्ठ आम्हाला शिकू नये. त्यांनी भाजपच्या यांच्या राजन म्हापसेकरमुळे भाजपची तालुक्यामध्ये बदनामी होती अशा प्रकारची प्रमुख कार्यकर्ते त्या ठिकाणी पेपरमध्ये देत आहेत. याचा अर्थ काय? प्रत्येक वेळी समोरच्याकडे बोटं दाखवायची आणि समोरचा कसा दोषी आहे हे सांगण्यामध्ये फक्त ते, आणि आपण कसं मोठे आहोत हे बघतो. आमची काचेची घरं नाही आहेत, आमची साधी दगड आणि कौलांची घरं आहेत. काचेची घरं त्यांची असतील, ते गर्भश्रीमंत आहेत हे प्रत्येक तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. दुसरा विषय होता की हेवाळे पुलासंदर्भामध्ये त्यांनी आरोप केलेला होता दीपक भाईवर. एक लक्षात घ्या, आजचं टेंडर जे आहे हे आज ऑनलाईन टेंडर झालेलं आहे, बरोबर आहे की नाही? आणि ऑनलाईन टेंडर हे कुठच्याही अधिकाऱ्याच्या मनामध्ये असू देत किंवा मंत्र्याच्या मनामध्ये असलात तरी कुठचाही टेंडर दुसऱ्या कुणाला मिळू शकत नाही, बरोबर आहे की नाही? आज लक्षात घ्या, ते म्हणतात की मुख्य अभियंत्यांनी टेंडर कॅन्सल करायचे आदेश त्या ठिकाणी दिलेले होते. आम्ही त्या त्या पत्राच्या विरोधामध्ये सचिवांकडे गेलो आणि सचिवांकडे दाद मागितली आणि सचिवांनी हे टेंडर मंजुरीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सचिव मोठे की उद्याने मोठे की मुख्य अभियंता मोठे? तिसरी गोष्ट अशी आहे त्या हेवाळे पुलाबद्दल की हेवाळे पुलाचा पूल त्यांनी ऍक्च्युली नैतिक अधिकारच नाही आहे त्याला टेंडर भरण्याचा. कारण स्वतः सरपंचाने या ठिकाणी पत्र दिलेलं आहे मंत्र्यांना की सदरचं काम हे ज्यावेळी मुळचं पूल 2 वर्षापूर्वी 2019 मध्ये वाहून गेलेलं होतं
त्यावेळी त्या ठिकाणी दुरुस्तीसाठी त्या ठिकाणी हिवाळ्यातले ग्रामस्थ सरपंच वगैरे उपोषणाला बसलेले होते आणि त्यावेळी मी त्यांना स्वखर्चाने 15 ते 20 लाखाचं काम त्या ठिकाणी फ्रीमध्ये करून दिलेलं होतं. तिसरी गोष्ट अशी आहे की गेली मला वाटतं 5-50 उपोषणं त्या पुलासाठी झालेली होती आणि गेल्या 15 वर्षामध्ये हे लोकप्रतिनिधी म्हणून तालुक्यामध्ये मिरवत होता राजन म्हापसेकर. कधीतरी त्या उपोषणाला साधा त्यांनी व्हिजिट तरी दिलेली होती का? प्रत्येक टेंडर मलाच मिळावं ही अपेक्षा धरून चालणार आहे का? दीपक भाईने, मला वाटतं दीपक भाई जर त्याला विरोध करत असतील तर बरोबर आहे, कारण तालुक्यातली सगळी जी कामं आहेत, पंतप्रधान ग्राम सडकची 5 कामं आहेत 2 वर्षापूर्वी टेंडर झालेली, आज 50% सुद्धा कुठची कामं झालेली नाहीये. हॉस्पिटलचं काम हीच परिस्थिती आहे आजपर्यंत, कारण त्यांनी आजपर्यंत जी कामं केली ती तिलारी इरिगेशन डिपार्टमेंटची कामं केलेली आहेत. लोकांशी निगडीत त्यांनी एकही काम केलेलं नाहीये. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी समोरचा दोषी आहे हे म्हणून चालणार नाहीये. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आपल्या पक्षामध्येच राहून गद्दारी करणं आणि मी पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून 30 वर्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून सांगणं, त्यापेक्षा आमचं मत स्पष्ट आहे. ज्या ठिकाणी आमचं पटत नाही त्या ठिकाणी आमच्या मित्रमंडळी सहित आम्ही त्या दुसऱ्या पक्षामध्ये गेलेलो आहोत आणि तेही सांगून. गेल्या डिसेंबरमध्ये राणेसाहेबांबद्दल तीच भूमिका, राणेसाहेबांना मी पुरून उरलो, सुरेश दळवींना मी पुरून उरलो, म्हणजे एवढ्या राणेसाहेबांपेक्षा मोठा झालेला हा कार्यकर्ता आहे आमच्या तालुक्यातला. त्याची ऑडिओ क्लिप पाहिजे तर तुम्हाला मी पाठवतो. मग त्यामुळे त्यांनी आधी आत्मपरीक्षण करावं. काही मुद्दे, अनेक मुद्दे आहेत, ते जर आम्ही काढले ना तर ते रस्त्यावर फिरू शकणार नाही. त्यांनी आधी स्वतः जे आहे स्वतःचे जे विषय आहेत ते आधी आत्मपरीक्षण करावेत त्या ठिकाणी आणि नंतर आमच्यावर आरोप करावेत. राष्ट्रीय पत्रकार परिषदेला उत्तर वैयक्तिकरित्या देणं ह्याच्यातच त्यांची कुवत काय ती लक्षात येते आणि कुणीही त्यांचं नाव या ठिकाणी घेतलेलं नव्हतं. आज गोपाळ गौस सारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी फोनवरनं किती शिव्या दिलेल्या आहेत. मागच्या वेळी पत्रकार बंधूंना सुद्धा त्या ठिकाणी शिव्या दिलेल्या आहेत, आमच्याकडे क्लिप आहे. त्यांनी आधी आत्मपरीक्षण करावं आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवणं असे अपेक्षित आहे. तरच आपण समाजामध्ये त्या ठिकाणी किंवा आपल्या मित्रमंडळीमध्ये आपण त्या ठिकाणी राहू शकतो. आपल्याबरोबर लोक राहतात. त्यामुळे ह्याच्या पुढं त्यांच्या कुठच्याही पत्रकार परिषदेला किंवा आरोपाला आम्ही या ठिकाणी उत्तर देणार नाही आहोत. कारण आमच्या दृष्टीनं जे 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून राहिले, ज्यांना आपल्या मतदारसंघामध्ये फिरायला रात्रीचं जावं लागतं, अशा लोकांना आम्ही या ठिकाणी किंमत देत नाही. त्यांनी आपल्या आत्मसन्मानामध्ये राहावं त्या ठिकाणी, हा आमचा त्यांना इशारा आहे. परवा पत्रकार परिषद आमच्या पक्षाची झाली आणि पक्षाची पत्रकार झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी मी नाव कोणाचं घेतलं नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी मला फोनवर ज्या पद्धतीत शिवीगाळ केली आणि शिवीगाळ अक्षरशः खालच्या स्तरावर केली. मी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षांना ते कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही. परंतु काल पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ज्या पद्धतीत माझा अपमान आणि खालच्या स्तरावर त्यांनी बोलले, त्यामुळे मी आज त्याला त्या ठिकाणी माझ्या मोर्ले पारगड रस्त्याचं जे काम केलं त्या कामामध्ये जी खडी होती ती खडी त्यांनी स्वतः घेऊन गेला आणि माझ्यासारख्या तो एवढा खालच्या स्तरावर होतो. मी घराणे शाहीदवाला, माझे पंजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, आजोबा सामाजिक होते, त्याच्या माझे वडील माजी सैनिक आणि मी या ठिकाणी काम करतोय. अशा माणसाने मला शिकू नये. मी या ठिकाणी 20 वर्ष आणि 10 वर्ष सरपंच आणि 20 वर्ष माझ्या गावासाठी मी काम करतो. तू काय करतोस हे सगळ्या जगाला माहिती आहे. आज एक आपलं प्राथमिक आरोग्य केंद्राला 5 वर्ष लावलं, तू उपचार त्या ठिकाणी गाडीमध्ये घेतलास हे मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी बघितले आणि 5 वर्ष लावलीस म्हणून मी या ठिकाणी तो नाव न घेता गेलो. आता मी सांगतो तू त्या ठिकाणी तू उपचार घेतलास असं मी सांगतो. या माणसाने
आईसारख्या भागामध्ये त्या ठिकाणी जमिनी घेतल्या, त्या मेलेल्या माणसांच्या सह्या करून त्या ठिकाणी त्यांनी जमिनी खरेदी केलेल्या आहेत. काही लोकांना त्यांच्या जमिनी त्या ठिकाणी माहित नाही, अशा लोकांच्या जमिनी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. आज कोर्टामध्ये कोर्ट मॅटर चालू आहे. त्यामुळे आम्हाला त्यांनी नैतिकता शिकवू नये. आम्ही त्याच्यानंतर याच्यावर बोलणार पण नाही, परंतु त्यांनी जी कामं केली त्याच्यावर आता बोलणार आहे. तिराई धरणाच्या आसपास जे बुडी क्षेत्र आहे, त्या बुडी क्षेत्राला जी शासनाची जमीन आहे, त्या शासनाच्या जमिनीमध्ये यांनी त्या ठिकाणी फळ लागवड लावलेली आहे. या फळ लागवडची त्या ठिकाणी हत्ती किंवा रानटी जनावरांनी नुकसान केली. त्या रानटी जनावरांची नुकसान भरपाई सुद्धा वन विभागाने यांनी घेतलेली आहे. याची सुद्धा आम्ही चौकशी लावणार, कारण ह्याने ती नुकसान भरपाई घेतली आणि ही नुकसान भरपाई वन विभागाने आणि जलसंपदाने त्याला कशी दिली या अधिकाऱ्यांचीच आम्ही या ठिकाणी चौकशी लावणार. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर मोर्ले पार्क रस्त्याचं माती काम केलं. माती कामामध्ये 3.5 कोटीचं काम त्या ठिकाणी आणले. तुम्ही प्रत्यक्ष रस्ता बघा जाऊन, साधी त्या ठिकाणी 4 व्हीलर गाडी सुद्धा राहणार नाही अशा पद्धतीने तो रस्ता केलेला आहे. 3.5 कोटी त्यांनी मातीमध्ये ते पैसे सर्व खाल्ले आहेत मी म्हणतो. त्यानंतर दुसरा विषय आहे, या ठिकाणी पंचायत समितीचे माजी कैलासवासी सदस्य भरत जाधव त्यांचा मृत्यू झाला. त्या मृत्यूच्या शोक सभेमध्ये त्यांनी असं बोललं होतं की माझा एक माझा मित्र गेला आणि माझं मोठं नुकसान झालं, पण त्या मुलीची जबाबदारी आपण घेतो म्हणून सांगितली. आज त्या भरत जाधवची बायको ठो ठो ओरडून ह्याच्या नावाने बोंब मारत फिरत आहे, कारण ह्यांनी कोणत्याही प्रकारे त्याला मदत केली नाही. काय मदत करणार हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो तुम्हाला. माझ्या नावाने पद्धतीत त्याने खालच्या स्तरात ज्या पद्धतीने बोलला, हे मी एक तालुक्यामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक होता म्हणून ऐकून घेतलं, आता ऐकून घेणार नाही. ज्याप्रमाणे परप्रांतीयाने त्याला मारलं ना, त्या पद्धतीने मी उत्तर देईन. या ठिकाणी मी पत्रकारांशी सांगू इच्छितो. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही प्रत्यक्ष ज्यावेळी बोलत होतो त्यावेळी म्हापशेकरचं नाव कोणी घेतलं नव्हतं. म्हापशेकरने हॉस्पिटलचं काम 2019 सालात त्याला मंजूर झालं. 19 सालापासून आज 2023 मध्ये 2018 हॉस्पिटलचं काम त्यांना मंजूर झालं. मंजूर झाल्यानंतर आज 2023 18 आणि 5 वर्ष झाली. 5 वर्ष हे काम रखडलेलं होतं, म्हणून आम्ही त्याच्या संदर्भात बोलत होतो. आणि त्याच्या दुसरा विषय होता, त्यांनी केलेल्या कामाच्या क्वालिटीवर आम्ही बोललो नाही. त्यांनी कसं काम केलं, हिने केलं, काम रेंगाळलं काय, मुदतीत का केलं, ह्याच्या संदर्भात आम्ही बोललो होतो. त्याचा त्यांनी गैरअर्थ काढून जो आमच्यावर आरोप केला आहे, ते चुकीच्या पद्धतीने आरोप केलेला आहे. आणि त्याच आरोप करत असताना त्यांनी ह्या संपूर्ण वादामध्ये दीपकभाईंना ओढलं गेलं. राज्याचे शालेय शिक्षण खातं जे कॅबिनेट मंत्री ते आहेत, आणि दुसरा विषय राज्याचे 2 नंबरचं मंत्रिपद ते त्या ठिकाणी सांभाळतात. भाजप आणि सेना जी युती आहे त्याच्यामध्ये सगळे भाजपचे जे नेते आहेत ते सुद्धा त्यांना मानतात. अशा माणसावर त्यांनी ह्या वादात त्यांना ओढून आणलं, ही चुकीची पद्धत आहे. दीपक केसरकरने कुठल्याही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्या ठेकेदारांना, कॉन्ट्रॅक्टरांना माहिती आहे, कधीही ठेकेदारीमध्ये वैयक्तिक भाग घेतला नाही. कोणाला हे काम द्या, कोणाला ते काम द्या, ह्या विषयामध्ये दीपक केसरकर कधी पडले नाहीत. आणि आणलेले काम कोण करतं हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. अशी परिस्थिती दीपकभाईंची होती. दीपकभाईंना प्रत्यक्ष हॉस्पिटलचं काम पुरं झालं की नाही ह्याची सुद्धा कल्पना त्यावेळी नव्हती. मग काम कोण करतो ह्याच्यासह त्यांचा संबंध नाही. अशा व्यक्तीला ह्या वादात नाहक अडकून त्यांनी जी बदनामी करतात ती त्यांनी थांबवावी. त्यांनी जे काम केले आहे, त्यांनी जे केले आहे त्याबद्दल आज या ठिकाणी राजू निंबाळकर आणि गोपाळ घोष या ठिकाणी बोलले. आणि वैयक्तिक आरोप करण्याचा हा विषयच नव्हता. राजकीय पत्रकार परिषद होती. राजकीय पत्रकार परिषदेमध्ये आम्ही त्या विषयाला धरून पत्रकार परिषद, कुठल्या की हॉस्पिटलचं उद्घाटन ह्या विषयाला धरून आम्ही पत्रकार परिषद घेतली होती. आणि महत्त्वाचा मुद्दा आम्ही परत आज मांडतो की हॉस्पिटल हे ठेकेदाराच्या ताब्यात होतं. ताब्यात असताना कुलूप काढून आत आंदोलन केलं जातं, म्हणजे कुठेतरी त्या एका 2 माणसाचा त्याच्या ठिकाणी संबंध आहे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही ते बोललो होतो. जर तसं नसतं तर मग आंदोलन जे आता तहसीलदार कार्यालयाच्या समोर आंदोलन होतं ते काय तहसीलदार कार्यालयात आंदोलन होतं, रस्त्यावर आंदोलन होतं. आंदोलन कुठलेही होतं ती रस्त्यावर होतं. मग शासकीय प्रेमासीमध्ये आंदोलन होत असेल तर त्याला कोण जबाबदार आहे याचं उत्तर त्यांनी शेवटपर्यंत दिलंच नाही. आणि इतर गोष्टीवरच ते सगळ्या गोष्टीवर बोलत राहिला. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. आणि ह्या हॉस्पिटलचं येत्या 26 दिवसात ह्या 2-3 दिवसामध्ये दीपकभाईंच्याच हस्ते उद्घाटन होणार आहे. चांगला असा कार्यक्रम करून ती हॉस्पिटल पूर्णपणे लोकांच्या सेवेसाठी, रुग्णसेवेसाठी उपलब्ध होणार आहे. असा विषय होऊ नये की ह्यांच्या वादामध्ये ते हॉस्पिटल उद्घाटन राहिलं असा विषय नाही आहे. परंतु ह्या 30 तारखेच्या आधी या ठिकाणी दीपकभाईंच्या हस्ते त्या हॉस्पिटलचं उद्घाटन होऊन त्याच्यामध्ये रुग्णसेवा जी लोकांची आहे ती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सुरू होईल.
असं आम्ही लोकांना अभिवचन देतो. समोरसून जे मिळतं त्याला उत्तर देणं हे क्रमप्राप्त आहे. आमच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचे खालच्या पातळीवर जाऊन कधीच आरोप केलेले नव्हते. आमच्या मुलांना सुद्धा आम्ही अवजाव म्हणतो, अवजाव करतो. कधी अरे अरे हा शब्द कुणाला आम्ही वापरतच नाही, आपल्यापेक्षा मोठं असू देत किंवा लहान असू देत. त्यामुळं ज्या पद्धतीनं गोपाळ गवसानं त्यांनी शिवीगाळ केली तरी पण शांत होते. त्यांनी अवजाव म्हणूनच त्यांना उत्तर दिलेलं होतं, रिस्पेक्ट दिलं होतं. परंतु त्याने आपल्या आई वडिलांवर त्याने शिवीगाळ केली. मग कुठचाही माणूस स्वतःवर शिवीगाळ घेऊ शकतो. आई वडिलांचं ज्यावेळी नाव शिवीगाळीमध्ये येतं त्यावेळी कोणीही त्या ठिकाणी थोडासा हे होतोच ना. आणि पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा खालच्या थराला जाऊन या ठिकाणी बोलणं हे अपेक्षित नाही आहे कुणाकडे. आता 25-30 वर्ष त्यांनी राजकारण केलं म्हणून सांगतात, त्यांच्याकडनं तर बिलकुल अपेक्षित नाही आहे. आज आपण वरच्या पातळीवरती ज्यावेळी जातो त्यावेळी आज मंत्री सुद्धा विधानसभेमध्ये, विधानसभेच्या बाहेर जाहीर सभेमध्ये अनेक प्रकारचे आरोप एकमेकावर करतात, परंतु त्या ठिकाणी वैयक्तिकरित्या ते घेत नाही. कारण त्या कामापुरतं, ते तत्वापुरते ते आरोप असतात, ते काही वैयक्तिकरित्या नसतात. परंतु या ठिकाणी 25-30 वर्ष ज्यांचं राजकीय आयुष्य या ठिकाणी झालेलं आहे त्यांच्याकडनं ही अपेक्षा समाजाला नाही आहे, आमच्याकडूनही ही अपेक्षा समाजाला नाही आहे. ते भान आम्हाला या ठिकाणी राहिलं पाहिजे. कुठच्या पद्धतीनं आरोप आपण करायचे आणि त्याचं उत्तर सुद्धा कशा पद्धतीने द्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे. ती पातळी आपण राखली पाहिजे, आम्ही राखली पाहिजे समाजामध्ये. नाही तर आमच्याकडनं काही जे नवीन आहेत आमच्या राजकारणामध्ये येणारे ते त्याचंच अनुकरण या ठिकाणी करतील ना. मग ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, सामाजिक जबाबदारी आहे, सामाजिक बांधिलकी आहे. त्यांना आपलं जे बोलणं आहे, आपली जी वृत्ती आहे, आपलं जे वागणं समाजामध्ये आहे हे कशा पद्धतीने ठेवावं आणि समोरचं त्याचं अनुकरण करेल आणि एक वाईट समाजासमोर एक परंपरा जाता कामा नये याचं उद्देश प्रत्येकाने या ठिकाणी ठेवणं अतिशय आवश्यक आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आमच्यामध्ये तशा प्रकारचे आरोप कधीच आम्ही करत नाही. कुणावर टीका वैयक्तिक सुद्धा आम्ही टीका म्हणजे ज्यावेळी आम्ही प्रेस समोर सोडून द्या, परंतु वैयक्तिक सुद्धा बोलत असताना आम्ही अवजाव हेच वापरत असतो. कुठल्याही खालच्या पद्धतीने जाऊन करू नये आणि तीच अपेक्षा आम्ही समोरच्याकडे ठेवणं हे क्रमप्राप्त आहे. मी आता मगाशी त्या ठिकाणी खुलासा केला की जिल्ह्यामध्ये वेगवेगळी टेंडर होतात, वेगवेगळी कामाचे विषय वाटप होतो. त्यामध्ये आतापर्यंत दीपकभाईंनी कुठल्याच विषयात लक्ष घातलेलं नाही. आणि जर लक्ष घातलं असतं तर तुम्हाला एकच झालं, 5 कामं मुख्यमंत्री सडकची ह्या माणसाकडे आहे. दीपकभाईंनी लक्ष घातलं असतं गेली असती का ती? साधा विषय आहे ना. राज्याचे जिल्ह्याचे पालकमंत्री होते, राज्याचे शिक्षण मंत्री आहे, कसं काय? आता इरिगेशनची कामं एवढी वर्ष इरिगेशनची कामं माणूस करतो की नाही? दीपकभाईंनी म्हटलं असतं याला करायचं द्यायचं होऊ शकलं असतं का? कुठली काम करतोय, कोण करतोय हे सुद्धा दीपकभाईंना माहीत नसतं. कुठे टेंडर लागलं हे सुद्धा दीपकभाईंना माहीत नसतं. आणि कुठल्या टेंडरला कोण माणूस आहे कोण त्याचंच नाही. आपल्या पक्षाचे कार्यकर्ते जर दीपकभाईंकडे गेले की मला हे असं काम आहे, ते काम मला मिळवण्याचा प्रयत्न करा, तर सुद्धा दीपकभाई असं सांगतात की मी स्वतःहून फोन करून कोणाला सांगणार नाही. तुला काम पाहिजे तर तुझ्या क्वालिटीवर तू ते घे, अशी भाईंची प्रत्येक वेळी भूमिका असते. स्वतःच्या कार्यकर्त्याला सुद्धा ते कधी आता नाहीतर आज त्यांच्यावरच उलट आरोप होतो की कार्यकर्त्यांना मोठं करण्याचं काम केलं नाही, कोणी दीपकभाईंनी केलं नाही, असा आरोप उलटा होतो त्यांच्यावर का. आणि हे म्हणतात की दीपकभाईंनी असं केलं, ही चुकीचा आरोप आहे आणि त्यांनी असे आरोप परत करू नये अशी आमची त्याच्याकडे अपेक्षा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.